कन्या आणलंय परत म्हणजे माझा परत गुरु पण माका माझ्या चेडवा तुका काय ते आवधावऱ्या खाते तरी बहिणावऱ्या काढ मग होती रांगोळी जे सगळ्या पळात हा इतकी खतरनाक वाले रांगोळी जे काढतोय आज या ठिकाणी कलरवर अवस्था काला कपडा दुखता हा तर आता का शेंगे होय हा म्हणजे तेच म्हणजे आधीच म्हणून मोकळी आले हा त्याची आठी तुझ्या त्यांच्यासाठी मग टाका एकटा खाचाला थोडा समजता आता तू काही इतक्या जीव परान करते आणि घालते ते लोकात घालते ना जीव परान करते तडे काय आज तडे काय आज तडे लगीन वरवून माता कुंगे घालते कुंगे काय लगीन कन्या आणलंय परत म्हणजे माझा परत गुरु पण माका माझ्या चेडवा तुका काय ते आवधावऱ्या खाते तरी बहिणावऱ्या होय माका नाडू तुका नाही किसपाट ठेवते ना तुका जन्माला घेऊन तुका खावा नाही बहिणावऱ्या परा गेली का माझा जीव तळमळता हो काय घेता माझ्यासाठी काय नाही तुझ्या ते असा सगळा पण तुका खावा नाही मर मरतय तो कोण मी मा होय की तर मंडळी आम्ही आता चाललो मावशीकडे सावंतवाडी आईया सोबत चल मग आई चलो ना यार बघलं कंटाळी खा मंडळी नो आम्ही येलो आता व्हेज बर्गर खाऊची आटी व्हायचंच नाही खूप नको खूप ना अर्धो फक्त म्हणजे चापच कमी चल कसं खावा काठी होय तर थांबता चल थांबता सोड अंडा असतं ते दोन केले त्याचे कसं खावायचं दोन थांब एकत्र असो हातात धर हातात काठी ते बाजू गॅस इल्लो गॅस घेऊन आता जातात का बघ जितान ह्या केल्या थंडी नाही का थंडी नाही हा गरम जाता कसा घेऊ नको आता दोन दीड वळ पतले पण नको देऊ गरम कसा आता ह्या काढता कुठला काढता गरम कसा का आता गरम जाता म्हणजे आता मी ह्या तुका समाना नाही मळबट मळपट किती बहिणी नवऱ्याची जळा राहायचा होता मळपट किती ते जाऊन विचार मळबट किती कोणा विचारू पण काही गरम किती आता गरम गरम जाता खूप किती काहीतरी पावसा वातावरण हा पाऊस येतो पावसाचा हो तसाच दिसा ना वाडी हो मळपट किती येईल मळपट येईल पावसाची ती किती येईल किती येईल म्हणजे पाऊस लागतो ना मध्ये काय किती येईल काय येईल आता तुका धुन काय सांगा पण इलेच किती आहे मला सांग आता जी झाडं वाढा गेली पण आज गुरुवार उरली ना काजीची झाडं आंबे असं काय ना उरला ना तर आता खाली ही पडली ते खाली ह्या जळतली पण आज गुरुवार मग आज गुरुवार लक्ष्मीचा वार मस्त लक्ष्मी ना हो पण आपण मळपट कशी येते टायमा काय मळपट कशी येते मस्त लक्ष्मीचा वार लक्ष्मीचा वार ठीक आहे पण आज मळपट किती येईल लोक सांगले का पावसाचा काहीतरी असताला जन्य काय करणार पावसानं भरलो काय अशीच येतात मळबट हो हो बाबा तुझं काय म्हणणं पाऊस येऊ नाही काय बनणार आला जीव हैराण झालो रे काय घेता ते तू
एक ट्यूब खडे औषध टाकली ती सोजूक म्हाका सांग काळो किती पडलो काय मळबट मरे काळो खय हा मळबट इली अजून वाटले कितके 6:30 आले हो पाहता येईल टाइम 7 पण काळो किती पडता तुझ्या पडता म्हणजे त्याचं टायमिंग झालं काळो पडता हा म्हणून सबंध असंच राहतो काय तो आपल्या मेघराय आपल्या ह्याच्यात मर्यादित हा आम्ही माणूसच बैमान हो सगळे माणूस बैमान तिया जाती आजार विदो बैनावर या किल्याची ह्या बाबाच्या का उठे ते परागात पावडर मारता जा काय बघ नाही निसतं नाही उद्या गरम पाणी मी काम केलं म्हणा इतकं चालता तो लक्षात ठे उद्या गरम पाणी करून का धरूया मी धरतोय ती होत असो वाईट जरा ह्या करू होत कडे तो कुडकुडान मरतलो एक कुत्रो मेलो माहिती आहे नाव घातला आणि कॉलदा जीव गेलो एका मेल्याची पावडर माका लागली तिच्या लागली खूप पॉवरफुल मारी पावडर ती एलिरिजन हे माझा दवळा झाला त्यांनी ती कुत्र्याक उपयोग केलं कुत्रो बरो झालो माझो हो एक कोणतरी बरो झालो कम्याला आता इंजेक्शन 2 होती कुत्र्याक मारया तसा काय करतलो विचारू डॉक्टराक फोन लावू डॉक्टराक नाही खाता जे येतात हो बाकी हा आज जरा ह्या झाल्या झालो कापडी आज बाहेर पडाक नाही आता पडू म्हणतो चला बघ अरे नको रे बाबा किती नको किती अरे ना उजवडा दे अरे उजवडा दे माहिता का धूप घाल ना तो दाखवतो घालताना काय मंडळी नो ही अशी बहीण जर क्रिएटरची जर अशी बहीण असली तर काय उपयोग खय गेला काढू का खय गो ये अडे लपा नव्हता मग इथं व्हिडिओ वाल्याची अशी बहीण असली तर उपयोग काय माहिती लपा नव्हता आठ वाजलेले होता आणि मी प्री वेडिंग साठी एक स्टोरी लिहिते जबरदस्त आणि जयगो मोबाईल मध्ये गेम खेळता स्टोरी जयगो मोबाईल मध्ये गेम खेळता बाबा टीव्ही बघता स्वती पण काहीतरी करता सुहासीन वहिनीच्या बाय पड हे बहिच्या बाबाकडे मध्ये जागा ब्रिडिंगच्या जागेमध्ये गेलो तर निघलो आता ह्या आलो कोण उद्या काय करतो होता गरम पाणी कुरकुरलो कोण कुरकुर दिलो मी कुरकुर दे माझ्यासाठी काहीतरी कर गो सोंटी पण अचानक मोठे ह्या गोष्टी ठरला कसा कोणाचा प्लॅन आहे जो गो होणार आहे अरे बघ कोणाचा प्लॅन तुझा वाटला बाकी भूगोलची टेक्निक खतत या मला नाही जायचं नाद पुढे तरी खाऊया रे बरं समोसा करता कोण स्वाती घेतो घेतो ह्या का सोडलं ह्या का विमान कसा काय थोडी झाली काय ना अजून पोर खेळत करता लगीन झाला तरी पण अजून पोर खेळत करता बॉडीगार्ड बघा म्हणून बॉडीगार्ड हा बाबा ताट झालो जडे बघ इडी भेटो विचारलो काय गोया ठीक आहे बाबाक दित बाबा तुझ्यासाठी बाबा खास तुझ्यासाठी खास तुझ्यासाठी भाजल्या स्वातीन यार काय इमान वागाळ पाको आहे हो खास माझ्यासाठी
खा खा शंकरपाळी शंकरपाळी दिसता गड्याक देव होता ना, बाबाक देव होता. ह्या का अडे काय दत्तगुरु उजून दत्त दिगंबर वा दत्त दिगंबर काढलंय काढलंय मग मला हे काय पुढी पुढे तर या ठिकाणी समोसाचे ऑर्डर घेतले जाणार आहेत. कोणाला जर दुकानावर सप्लाय जर तुम्ही शोधत असाल समोशासाठी तर आमच्याकडे आहे. एका वेळी एकच समोसा बांधला जातो. एकच आपला वरते होतो ना. हा? आणि आणखी तो काय अचानक ठरलेल्या प्लॅनिंगमुळे फक्त एवढेच आम्ही एवढे भाजले आताच्या पुरती. कारण काय तर देवीचं सण हा आणि अचानक आईच्या किंवा स्वतःच्या मनात दिला की ह्या करायचा काय पुरी करूया पुरी करूचे वडे भाजायचे हम्म. त्यात मग उसळ केली उसळ त्याच्यामुळे तेलाची बचत केलेली आहे सर. तेल जरा कमी घातल्याने डाळ भात आणि उसळ तेल कमी घातल्याने बरोबर आहे, असाच आहे. डाळ भात आणि उसळ कोणा केली वा जेवण गुड गर्ल. हा डाळ भात आणि उसळ आणि पुरी डोळ्यातून पाणी कसं येता परत येऊन लागला आता. योग लागला म्हणजे नळी फुटली का परत नवीन घातलेली नवीन ती असा वरता काय भुतून त्यांनी काढून लागले झागो. नाही डॉक्टर सांगायला लागतात. मग असं शॉक केलं का घरी दुखता सांगते मी डॉक्टर फोन करते आता नको असंच सांगता ते. हे ऑपरेशन करू सांगता आंबा नाही जमत इतक्यात ऑपरेशन करू सांगता. ऑपरेशन नको करूया ना. इतक्यात. नको माका बाई भय दिसता माझी डोक्यात बरा नाही डोक्या नाही ना आताच करू आहे. आता नाही तर कधीच नाही. छा इतके झाड नाही होईल पाहिजे सोन्या. कधी या कधी या नको नको अरे त्या का सोमते उडता तो करू हो हो करू दादा का ऑपरेशन माझ्या डोळ्याकच काय जमणार नाही या का काय येत नको यावऱ्यातून दिसतं अरे म्हणून खूप दिवस झालं टायकू आमच्या बरा नाही ह्या नाही त्या नाही काय काय जायचं ते का आणि जखमी झाले तर एका बरोबर जरा खर्च बिर्च करून पावडर हाडली या ती पावडर जरा त्याच्यावर मारूची म्हणजे त्याला जरा बरा वाटतं एकदम. ध्यान बघ दिता बघ टायकू ती बाजू काही उठ थांब थांब उठा नको उठा नको उठा नको कानात जरा ध्यान सकाळी घातले कानात बरा ये काना हात लावू नको दुखतो लोक. नाही दुखायचं मार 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 हा मार पवार फुसा मार फ्रे गळ्याकडे मार गळ्याकडे मार राव दुखला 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 ते का राव अरे टायकू थांब. अरे अरे